प्रमुख नितीन मांजरेकर यांनी आपला राजीनामा दिला होता काही कारणास्तव, तो मी मंजूर करत आहे आणि पुरी तालुका कार्यकारिणी बरखास्त करत आहे आणि वेंगुर्ला शहर कार्यकारिणी सुद्धा मी पूर्णपणे बरखास्त करत आहे आणि सध्या प्रभारी तालुका प्रमुख म्हणून जे आताचे जे उपजिल्हा सचिन देसाई यांची मी नियुक्ती करत आहे प्रभारी म्हणून आणि जिल्हा परिषद इलेक्शन नंतर ही पूर्ण कार्यकारिणी नवीन कार्यकारिणी तयार केली जाईल आणि त्याशिवाय महिला तालुका प्रमुखांनी जो राजीनामा दिलेला आहे त्यांचा सुद्धा राजीनामा स्वीकारायला मी तशा महिला जिल्हा प्रमुखांना सूचना केलेल्या आहेत, ते सुद्धा त्यांचा राजीनामा स्वीकारतील। उपजिल्हा प्रमुखांनी राजीनामा दिला, त्यांचा सुद्धा मी राजीनामा स्वीकारत आहे। आता का आणि कशासाठी दिले हे त्यांनी मला कारणं वेगवेगळी सांगितलेली आहेत। त्यांनी असंही कबूल केले की जरी आम्ही राजीनामे दिले तरी आम्ही शिंदे सेनेत राहून शिंदे सेनेचं काम करू। त्याच्यामुळे जिल्हा परिषद इलेक्शन नंतर आम्ही कार्यकारिणी करू आणि तोपर्यंत सचिन देसाई म्हणून प्रभारी तालुका प्रमुख म्हणून त्याची नेमणूक करत आहे। त्याबद्दल मला अजून कोणी काही सांगितलं नाही आहे आणि तसं ज्यांनी राजीनामे दिले ते सुद्धा मला असं बोलले नाही आहे। ज्यांनी राजीनामे दिले मी त्यांच्याशी चर्चा केली, नितीन मांजरेकरशी केली, आमचे उपजिल्हा प्रमुख होते त्यांनी ते का मला सगळं बोलले नाही। एकाच वेळी 3 पदाधिकारी तुम्ही राजीनामा देतात व त्याचं तुम्ही आत्मचिंतन करणार का? कारण तुमचे करणार ना आत्मचिंतन, म्हणूनच झेडपी इलेक्शन नंतर हे केलं ना, बरखास्तच करून टाकली। म्हणजे जी पद आहेत मी सुद्धा माझ्या कार्यकारिणीत ज्यांना घेतलंय वेंगुर्ल्यामध्ये उपजिल्हा प्रमुख होते आणि त्यांनी सुद्धा बरखास्त, वेंगुर्ल्यात फक्त एकच पद राहिलं आता ते म्हणजे सचिन देसाई प्रभारी तालुका प्रमुख, बाकी सगळ्यांची पदं रिक्त करण्यात आलेली आहेत। पण झेडपी इलेक्शन तोंडावर आहे, परिणाम होणार काय पदात राजीनामा? संजू परिणामाची चिंता करत नाही आणि 25 ते 30 वर्ष झाली मी राजकारण करतो, शेवटच्या क्षणाला काय करायचं मला माहिती आहे। कशासाठी राजीनामा दिले? त्यांचे वैयक्तिक कारण आहेत, मी त्यांना विचारलं होतं कशासाठी राजीनामा दिला तर त्यांनी काय पाहिजे पत्र वैयक्तिक कारणास्तव वेळ द्यायला मिळत नाही अशी त्यांनी कारणं दिली, तिघांनी कारणं तीच दिली। पण त्यांनी त्या पत्रात असंही म्हटलं की आम्ही शिंदे सेनेत राहून शिंदे सेनेचं काम करू। पण बरखास्त का केलं बाकीची कार्यकर्ते? ते तिघा मला वाटलं मी अनुभवी आहे, मी अनुभवी प्लेअर आहे, मला वाटलं बरखास्त केलं, माझे अधिकार आहेत ते इतरांची नावं सांगा ना जरा, कोण महिला उपजिल्हा प्रमुख वगैरे? महिला उपजिल्हा प्रमुख नाही बाबा, महिला तालुका प्रमुख नावं सांगा ते सांगतो तुम्हाला। निशा शेटकर, नितीन मांजरेकर, आणि तिसरा उपजिल्हा प्रमुख राजीनामा द्यायचा आहे। पक्षविरोधी कामं केली असं? नाही, पक्षविरोधी केली नाही, त्यांनी पक्षाचं काम केलेलं आहे।